भाई साहब ये ऍड्रेस खायचो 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 तू मालवणचं होय. अरे मी पण काय बोलतोस भावा हाय खय मुंबई जॉब गावलो हा भाड्याने जागा बघताय ए भावा हाय आपली 10x10ची रूम असताना तू भाड्याने गावतलस रामेश्वरा देवासारखं गावलंस. अरे उठ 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 मालवणात खय कांदळगाव. अरे मी पण काय बोलतोस कांदळगावात खय वरची वाडी. अरे मी पण काय बोलतोस वरच्या वाडीत कोणाकडे परब मी सावंत. ती बावडेकडची जमीन आमची हा देवळाकडची आमची हा ती माझ्या आजान घेतली हा माझ्या पंजान घेतली हा. मित्रा तू कोकणातला ना. हो काय झालं आंबे आले नाही रे यावर्षी गावात जाऊकच नाही मी. नाही रे आणले होते पण सगळे वाटूकच गेले. नाही रे यंदा पाऊस पडलो ना म्हणून सगळे आंबे खराब झाले. अरे कसलं तुम्ही कोकणी आंबे नाही काय नाही. तू खायचो रे नागपूर. नागपूर मग मी तुझ्याकडे कधी संत्री मागितली कधी बर्फी मागितली नाही ना. मग दे ना आता. ए कुठे पडतो ए कुठे पडतो हा दे ना. पुन्हा येईन मी पुन्हा येईन परत मारीन. माका प्रॉपर मालवणी शिकूचा हा प्रॉपर मालवणी फॉलो मी. हयसून आत जाऊचा हा आत नाही भुत्तूर भुत्तूर. हा भुतूर भुतूर या अँगलने हे बसो असो माझ्यासोबत गावात येतस. सोबत नाही रे वांगडा वांगडा. हा वांगडा वांगडा परवाचा पोरीला बघ. पोर नाही चेडू. चल चेडू. काय मेले आंबे कसे होते फटकीचं वाकवलं तुझ्यावर औषध नेल्यान कोल्यान तुझ्या माहिती या सगळे आंबे खराब निघाले. बघलास कुसके आंब्यामुळे तू मालवणी शिकलास. Tell me you're Malwani without telling me you're Malwani. वाईस थांब मी आहे भूक लागली. परेश बांगडा खायचा कशा बांगडा. डाळ भात ए यार मी नाही पेटी भात. माझ्या ह्याने कालू शिल्लक ठेवल्या नाही हात. खाई गेलो हा खाई गावतलो. हा बा देवा महाराजा. होय महाराजा.